1067. तर आपण आता पोहोचलोय गड देवदरीच्या रोडला. तर इकडं आहे हायवे आणि इथून जी कमान दिसते त्या कमानीतून असा रोड जातो आतमध्ये. गडपाटी म्हणतात त्याला, गड देवदरी असं त्या प्लेसचं नाव आहे. आणि या ठिकाणी हे जे सिनिक लोकेशन आहे हे बघण्यासाठी आम्ही थांबलो होतो. तर ओव्हरऑल सगळं असं गवत आलेलं आहे इकडं आणि पूर्ण लँडस्केप असं दिसतोय, मस्त दिसतोय, अमेझिंग दिसतोय, भारी फील आहे. पाठीमुळे थोडा पाऊस पडून गेला तर त्या पावसाला मी भिजलो थोडंसं आणि आता इथे येऊन तर ऊन पडलेलं आहे. आपल्या एसडीचा थोडा प्रॉब्लेम झाला होता, इथून आपलं पेट्रोल लीक होत होतं त्यामुळे आपण पाठीमुळे थांबलो पण, त्यामुळे थोडा वेळ पण झाला आपल्याला. सॉर्ट आउट केला इशू तोपर्यंत टेम्पररी आणि सध्या तरी या प्लेसला थांबलो. आता इथून पुढे जायचा प्लॅन करूया, बघू काय होतं. तर मंडळी आता आपण आलेलो आहे मेन हायवे पासून आतमध्ये, साधारण एक 10 किलोमीटरला आतापर्यंत. आणि हा जो रोड आहे हा जातो पाटोद्याला. तर पाटोद्याच्या रोडने आपल्याला जायचं आहे पुढं सौताड्याला. तर हा एक आपल्याला शॉर्टकट सापडला होता म्हणून आपण हा शॉर्टकट घेतला आणि इथून आपण आता चाललेलो. रस्ता ठीक आहे, पाठीमागे थोडाफार खराब पॅच लागला. आता इथून पुढं तर चांगला पॅच दिसतोय. आता बघूया पुढं कसा पॅच लागतो आपल्याला. आपण याच रोडने आता जातोय, कंटिन्यू करतोय. इथून जवळपास 40 किलोमीटर अंतर राहिलेलं आपलं आता. लेट्स सी. काका आले, मामा आले, चला
पायऱ्या खतरनाक आहेत. असे दुखतील पाय परत मागे. खाली जायचा रस्ता सोपा आहे, वर जायचा रस्ता भयानक अवघड आहे. कचरा कचरा होणारच आहे. अशा बऱ्याच वर पायऱ्या आहेत आणि आता इथून आपण असं खाली उतरतोय. या रस्त्याने आपल्याला खाली जायचं आहे. रस्ता फार अवघड आहे. खाली जायला सोपं आहे पण वरती यायला भयानक अवघड आहे. हे आहे रामेश्वर मंदिर आणि इथं आपण आतमध्ये चाललोय आता. मंदिराचं प्रवेशद्वार इकडं आहे आणि इकडं गणपतीची एक मूर्ती, नंदी आणि इथून आतमध्ये जायचा रस्ता. तर आपण या ठिकाणी आता पोहोचलेलो आहे मंदिरा ठिकाणी. हे पाठीमध्ये दिसतं ते मंदिर आहे. मंदिराचं नाव आहे रामेश्वर मंदिर. मंदिराचं नाव रामेश्वर मंदिर पडलं आहे कारण या ठिकाणी राम लक्ष्मण सीता आले होते आणि तिथं या ठिकाणी त्यांनी शिवलिंगाची स्थापना केली. त्याच्यामुळं या ठिकाणाचं नाव रामेश्वर मंदिर असं पडलेलं आहे, असं आतल्या आम्हाला भटजींनी सांगितलं आहे. आणि आसपासचा परिसर तुम्ही बघचाल तर कम्प्लिटली एका व्हॅलीमध्ये हे मंदिर आहे. चारी साईडनी कम्प्लीट व्हॅली आणि आतमध्ये हे आहे ते मंदिर आहे. आता इकडून तुम्ही बघाल तर या चारी साईडनी तुम्हाला तिकडून माणसं येतात दिसतंय. तिथं आम्ही तिथं होतो, तिथून खाली उतरलो असं. आणि या ठिकाणी सगळ्यात मोठा धबधबा आहे पलीकडे आणि हे मंदिराचा सगळा परिसर आतल्या साईडचा परिसर आहे. आणि इथून तुम्हाला पलीकडे जो छोटा धबधबा दिसतोय तो छोटा नाही आहे, मोठा आहे, पण इथून छोटा व्ह्यू दिसतोय त्याचा. आपण जाऊया पलीकडे आणि तुम्हाला दाखवतो कसा व्ह्यू आहे. या साईडनी पण तुम्ही येऊ शकता. या साईडनी या पायऱ्या आहेत. इकडून पण ज्या पायऱ्या येतात त्या दुसऱ्या मार्गे येतात. तर तुम्ही इकडून पण येऊ शकता आणि त्या साईडनी पण येऊ शकता. 2 मार्ग आहेत याला आतमध्ये यायला. मंदिराच्या आतमध्ये लाईट नाही आहे, त्याच्यामुळं आपल्याला काय शिवलिंगाचं दर्शनाचा व्हिडिओ वगैरे घेता आलं नाही. अंधारात होतं सगळं. सो तुम्हाला फक्त मंदिर बाहेरून दाखवू शकतो आपण आत्ता या स्थितीला. धबधब्यापर्यंत जायसाठी हा रोड आहे. या रोडनी तुम्ही धबधब्यापर्यंत जाऊ शकता, इझिली जाऊ शकता, काही तशी अडचण नाही. आतमध्ये पाणी जोरदार आपटतंय, असं वाटतंय जणू काय बँड वाजवत आहे कोणीतरी. सगळं भिजतंय.
या रस्त्याने येऊ नका, पलीकडच्या रस्त्याने या कधी आले तर. ह्या रस्त्याने आले तर इकडून तुम्हाला क्रॉसिंग करायला अवघड जाईल. आता आम्हाला क्रॉसिंग करता येत नाही आहे. खूप जोरदार असा पाऊस चालू झालेला आहे आणि आम्ही आता या ठिकाणी अडकलोय. पाऊस अचानक थांबलाय आणि अचानक जे चेंज झालेलं वातावरण आहे इकडे बघू शकता. पाण्यातून सगळे ढग निघत आहेत. कोणाचा? माझ्याकडे. हा, आता आपल्याला याच रस्त्याने वर जायचं आहे आणि आता लागते वाट. हा तर मंडळी, मागाशी जो तुम्ही धबधबा बघितला खालून, तो खालचा व्ह्यू होता आणि आता आपण वरच्या साईडला आलेलो आहे. तर वरच्या साईडला तुम्हाला जो जिकडून पाणी येतं त्या साईडचा एरिया हे बघा. या साईडून इकडून सगळीकडं डोंगर आहे, इकडं डोंगर आहे. तर हे सगळी या डोंगरावरचा जो पाऊस गोळा होतो तो मधल्या या छोट्याशा दरीमध्ये जातो आणि तिथून हा असा खाली जाऊन खाली पलीकडे मोठी दरी आहे जी आपण खालून बघितली. तर त्या दरीमध्ये हे सगळं पाणी जातं. तर इकडचा पण हा अमेझिंग असं व्ह्यू बघायला विसरू नका. आणि इकडचं लँडस्केप मस्त आहे, हिरवळ कमी जरा थोडीशी, पण मस्त आहे. ओव्हरऑल सगळं मस्त आहे. इकडं गावांचे जनावरं चालण्यासाठी तिकडं डोंगरावरती माळावरती घेऊन जातात. ते आता जनावरं माघारी यायला लागलेत घरी. आणि आपण आहे आत्ता आपल्या इकडच्या साईडला. त्या साईडून आपण आलो. आपण आपल्या गाड्या तिकडं पार्क केल्यात. इकडं आपण आपल्या गाड्या पार्क केल्या आणि इकडून पण हाच व्ह्यू दिसतो आपल्याला.